नमस्कार, स्वागत आहे तुमचं 𝗙𝗂𝗏𝗃 रेसिपीमध्ये। आज आपण एकदम टेस्टी अशी भरलेल्या कारल्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत। ही भाजी तुम्ही चपाती बरोबर खाऊ शकता, भाकरी बरोबर खाऊ शकता किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता। एकदम टेस्टी अशी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया। भरलेली कारली बनवण्यासाठी इकडे मी 4 कारली घेतली। आता याचा देठाकडचा भाग आपण कट करून घेऊया आणि कारलं बरोबर मधोमध कट करून घेऊया या पद्धतीने। आणि याच्या मध्ये अशी आपल्याला चीर देऊन घ्यायची आहे या पद्धतीने। याच पद्धतीने दुसऱ्या फोडीला सुद्धा चीर देऊन घेऊया आणि याच पद्धतीने आपल्याला सर्व कारली कट करून घ्यायची आहे आणि मध्ये अशी चीर देऊन घ्यायची आहे। कारली कट करून झाल्यानंतर याच्या मधल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे। या पद्धतीने यातल्या सर्व बिया आपण काढून घेऊया। सर्व कारल्यातल्या बिया मी काढून घेतल्यात, तुम्ही बघू शकता। आता या फोडींमध्ये आपण थोडं मीठ घालून घेऊया आणि मीठ आपल्याला छान याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे। सर्व फोडींमध्ये आपण असंच थोडं मीठ घालून मीठ याला छान व्यवस्थित चोळून घेऊया। सर्व फोडींना मीठ चोळून झाल्यानंतर या फोडी आपण एका भांड्यामध्ये घालून घेऊया आणि यावर झाकण ठेवून आपण रात्रभर या फोडी अशाच ठेवणार आहोत। आता ही कारली मी रात्रभर अशीच मुरवत ठेवली होती मीठ लावून। आता आपण यामध्ये पाणी घालून आपल्याला कारले छान 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायचे आहे। असं कारल्यांना रात्रभर मीठ लावून ठेवल्यानंतर कारल्याची भाजी कडू होत नाही। आता हे व्यवस्थित धुवून झाल्यानंतर यातलं पाणी काढून घेऊया। आता इकडे मी कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलंय, यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ। त्यानंतर घालूयात अर्धा चम्मच हळद आणि पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे। पाण्याला छान उकळी आली, आता यामध्ये या कारल्याच्या फोडी आपण ठेवून घेऊया आणि झाकण न ठेवता आपल्याला ह्या फोडी छान शिजवून घ्यायच्या आहे। कारली शिजून होतात तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया। इकडे मी पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये घालूयात 1 वाटी शेंगदाणे। शेंगदाणे आपल्याला छान मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे। शेंगदाणे छान खरपूस असे भाजून झाल्यानंतर हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया। त्यानंतर घालूयात 1 वाटी सुकं खोबरं। खोबरं मी असं किसून घेतलंय। खोबरं सुद्धा आपण छान सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता खोबरं पण छान भाजून झालंय। आता यामध्ये घालूयात 1 टेबलस्पून पांढरे तीळ। तीळ पण छान भाजून घेऊया। तीळ असे व्यवस्थित भाजून झाल्यानंतर हे सुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया। आता यामध्ये आपण काही मसाले घालून घ्यायचे आहे। तर आता यामध्ये घालूयात 1 चम्मच धने पावडर। त्यानंतर घालूयात 1 चम्मच लाल तिखट। त्यानंतर घालूयात 1 चम्मच काळा मसाला। तुम्ही तुमच्या ठेवणीतला कुठलाही मसाला वापरू शकता। आता यामध्ये घालूयात अर्धा चम्मच हळद। त्यानंतर घालूयात चवीपुरतं मीठ।
आणि झाकण लावून छान मिक्सरला जाडसर वाटून घेऊया। पाणी न घालता आपल्याला छान असं जाडसर वाटून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता। आता यामध्ये घालूयात 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर आणि झाकण लावून छान मिक्सरला जाडसर वाटून घेऊया। तुम्ही बघू शकता मी छान वाटून घेतले। आपला मसाला बनवून तयार आहे आणि कारले पण इकडे छान शिजलेत, तुम्ही बघू शकता। कारले व्यवस्थित शिजून झालेत। आता इकडे मी एका भांड्यामध्ये पाणी घेतले, त्यामध्ये आपण ह्या कारल्याच्या फोडी घालून घेऊया। कारले व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे, यातलं पाणी निथळून घ्यायचं आहे या पद्धतीने। सर्व कारले याच पद्धतीने आपण निथळून घेऊया। कारल्याच्या फोडी निथळून झाल्यानंतर हा मसाला आता आपण यामध्ये भरून घेऊया। छान मसाला असा दाबून कारल्याच्या फोडीमध्ये भरून घ्यायचा आहे। सर्व फोडींमध्ये याच पद्धतीने आपण मसाला भरून घेऊया। छान असा बोटाने दाबून मसाला भरायचा आहे। या पद्धतीने जर तुम्ही कारल्याची भाजी केली तर घरातील सर्वच जण आवडीने खातील। या पद्धतीने कारल्याची भाजी नक्कीच ट्राय करून बघा। या पद्धतीने आपल्याला गच्च भरून मसाला भरायचा आहे। सर्व फोडी मी या ठिकाणी भरून घेतल्यात। आता इकडे मी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये घालूयात 2 चम्मच तेल। तेल छान गरम करून घेऊया। तेल छान गरम झाले की यामध्ये या कारल्याच्या फोडी ठेवून घेऊया। मसाला भरलेली बाजू वर ठेवायची आहे। आता यावर झाकण न ठेवता आपण एकदम मंद आचेवर असंच हे कारलं शिजवून घेणार आहोत आणि अधूनमधून आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे। या पद्धतीने एक साइड व्यवस्थित शिजून झाल्यानंतर अशी बाजू बदलून याला छान आपण शिजवून घेऊया आणि हे व्यवस्थित शिजत आल्यानंतर यामध्ये हा उरलेला मसाला आपण घालून घेऊया आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करायचं आहे। आपली मस्त अशी एकदम टेस्टी अशी कारल्याची भाजी बनवून तयार आहे। यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया। ही कारल्याची भाजी तुम्ही भाकरी बरोबर, चपाती बरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता। तर कशी वाटली तुम्हाला आजची एकदम टेस्टी अशी कारल्याची भाजी? कमेंट करून नक्की कळवा। त्याचबरोबर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल धन्यवाद।